डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे। आज आम्ही चिकन फ्राय बनवणार आहोत। हे पहा किती सुंदर दिसत आहे ना चिकन फ्राय। त्यासाठी आम्ही पाव किलो चिकन आणलं आहे, स्वच्छ धुवून या ताटामध्ये घेतलेलं आहे। आलं लसूण याची पेस्ट आहे, ती आपण या सर्व चिकनला लावून घ्यायची आहे। आपण पाहू शकता या सर्व चिकनला आलं लसूणची पेस्ट लावून झालेली आहे। अर्धा चमचा जराशी हळद घेऊया, सुद्धा चिकनला चांगली अशी लावून घेऊया। आपण मालवण मिक्स मसाला 1 चमचा वापरूया आणि लाल मिरची पावडर सुद्धा 1 चमचा वापरूया। थोडासा गरम मसाला अर्धा चमचा वापरा आणि चांगलं असं या चिकनला लावून घेऊया। चवीनुसार थोडंसं मीठ वापरूया। चांगलं असं आपण हे मिक्स करून घेऊया, म्हणजे या चिकनच्या पीसेसला चांगलं असं हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे। चिकन फ्राय करण्यासाठी गॅसवरती पॅन तापत ठेवला होता। आपण एक काम करूया, त्याच्यामध्ये जरा 2 चमचे तेल टाकूया। चिकनसाठी काही जास्त तेल लागत नाही, कारण का मग चिकन फ्राय करताना स्वतःहून चिकनचं असं तेल सुद्धा सुटतं। तेलामध्ये आपण चिकनचे पीसेस जे आपण मॅरिनेट केले ना ते म्हणजे सोडायचे आहेत तेलामध्ये, आणि मग ही चिकनची लेग पीस फ्राय व्हायला देऊया। आपण एक काही वेळ 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। 2 मिनिटं झाली आहे, चला जरा परतून घेऊया। 2 मिनिटांसाठी पुन्हा झाकण ठेवूया। 5 मिनिटांसाठी झाकण ठेवलं तरी चालेल। गॅस जरा बारीक करायचा। 5 मिनिटे झाली आहेत, झाकण बाजूला करून पाहूया। वाव, खूपच सुंदर चिकन पॅन मध्ये तयार होत आहे। अजून आपल्याला हे फ्राय व्हायला द्यायचं आहे, जरा परतायचं। चिकनला स्वतःच असं तेल सुद्धा सुटलेलं आहे। परत चिकनचे पीसेस आपण परतून घ्यायचे, हे जरा चिकन चांगलं शिजेल असं आपल्याला हे फ्राय करायचं आहे। आपण जरा आहे ना पुन्हा हे झाकून ठेवूया। जरा आम्ही या वेळेला ताट बदललं, मगापासून जे ताट ठेवत होतो ना त्या ताटातून वाफ दुसरीकडनं जात होती। 2-4 मिनिटे झालेली आहेत, आपण झाकण उघडून पाहूया। काय आहे, ही लेग पीस जी आहे ना, ही लेग पीस जरा मोठी असल्या कारणामुळे शिजायला वेळ लागेल, पण बाकीचे बारके जे पीसेस आहेत ना आपण ते जरा चांगले असे खरपूस नाही पण चांगले असे फ्राय झाले आहेत, आतून शिजले सुद्धा आहेत। जरा ही शिजले, हे बघा शिजले, बघा चांगलं असं शिजलेले आहे। आपण जरा ती तंगडी परतून घेऊया। तंगडी म्हणजे आपल्याला मी सांगू इच्छितो, ही जी लेग पीस आहे ना ही शिजली आहे। या बाजूला काही पीसेस आहेत ते उघडे करून टाकू, बघा म्हणजे लेग पीस सुद्धा चांगली अशी शिजली आहे बघा। चला, आपली ही कोंबडीची लेग पीस चांगली शिजली आहे। जरा तेलामध्ये येईल अशा प्रकारे आपण हे सर्व पीसेस ठेवायचे। आपण बाकीचे पीसेस जे आहेत ना फ्राय झालेले ते काढून घेऊया बशीमध्ये, आणि मग आपण ही कोंबडीची लेग पीस सुद्धा काढून घेऊया, कारण का सर्व पीसेस फ्राय झाले आहेत। आपण बशीमध्ये हे पीसेस काढून घेऊया। बघा किती सुंदर दिसत आहेत ना। अशा प्रकारे आम्ही ही चिकन लेग पीस आणि त्याचे काही पीसेस आम्ही फ्राय करून घेतली। बघा, आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक करा। ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर आपण नक्की घरी करून पहा, आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा। धन्यवाद।